शहर के पंचायत समिति के परिसर का एक बड़ा कवट वृक्ष बरसात में धाराशाही हो गया। इस वृक्ष पर सैकड़ों पंछियों का डेरा था। इन पंछियों की सुरक्षा के लिए निसर्ग साथी फाउंडेशन ने मीडिया से चर्चा करके गिरे वृक्ष को 2 माह तक उस स्थिति में रखने की दरखास्त की गई थी। आश्वासन देने के बावजूद बीडीओ ने उसे गिरे वृक्ष को काटने का आदेश दिया है। संबंधित अधिकारियों पर कार्यवाही की मांग को लेकर पंचायत समिति कार्यालय के सामने धरना आंदोलन शुरू कर दिया है। इस संदर्भ में संस्था ने वन विभाग को भी शिकायत की थी, लेकिन वन विभाग ने भी इस शिकायत की ओर अनदेखी करने से आखिर निसर्ग साथी फाउंडेशन ने धरना आंदोलन का मार्ग अख्तियार लिया। आज शुरू है अनशन में प्रवीण कड़ू, राकेश साड़े, गुणवंत ठाकरे, आशीष भोयर, रुपेश लाजुरकर, प्रभाकर कोल से, परीक्षित ठके, प्रभाकर शिंदे सहित अन्य लोग शामिल थे। आरोप में उस गिरे वृक्ष की टहनियां काटने के साथ कचरा जलाया जा रहा है, जिस वजह से पेड़ पर की पंछियों के घरौंदे संकट में आ गए हैं। वन विभाग की अनास्था और बीडीओ की वादा खिलाफी के विरोध स्वरूप आज धरना आंदोलन शुरू कर दिया है। कार्यालयीन गाड़ी आणि लोकांना येण्यासाठी जो काही रस्ता होता तो रस्त्यावर 2 खांदे होते पडलेले। ते खांद्यावर पक्षी, कुठलाही पक्षी नव्हता आणि पक्षी नसल्यामुळं आणि लोकांना आणि गाडी काढायला अडचण जात होती म्हणून ते 2 खांदे आम्ही फक्त काढले कापले आहेत। त्या खांदे काढल्यामुळं कोणताही पक्षी मेलेला नाही किंवा कोणाला इजा पोचली नाही आणि सगळे पक्षी असलेले पूर्ण झाड हे जशान तसं आजही त्या स्थितीमध्ये पूर्ण जशान तसं आहे, त्यामुळं कोणत्याही पक्षाला इजा झालेली नाही। जे कवटाचं झाड आहे, झाड आहे ज्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर पानपक्ष्यांची घरटी आहे, ते झाड पडल्यानंतर त्या झाडाला कापण्यात आलं, त्याच्यानंतर त्या झाडाखाली आगी लावण्यात आल्या, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पक्षी आणि त्यांची पिलं अंडी नष्ट झाली, मरण पावली। जे पिलं खाली पडले त्यांना कुत्र्या मांजऱ्यानं उचलून नेलं। या संदर्भातची तक्रार आम्ही वन विभागाला दाखल केली तर वन विभागातर्फे आत्तापर्यंत त्याच्यावर कारवाई झालेली नाही। आमचा प्रश्न असा आहे की वन विभाग जर कारवाई करत नाही तर मग जिल्ह्यात वन विभाग कशासाठी आहे? वन विभाग काम काय करते? 2 तारखेला त्यांना आम्ही रिसर तक्रार दिली, त्याची रिसीट त्यांनी आम्हाला दिली, पण आतापर्यंत त्यांनी कारवाई केली नाही। त्यांनी त्याच्यावर कारवाई करावी आणि या सर्व पक्ष्यांच्या मृत्यूसाठी जे लोक जबाबदार आहे त्यांच्यावर योग्य कारवाई करावी ही आमची मागणी आहे आणि या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी धरना आंदोलनाला बसलेलो आहोत। मिस इंडिया न्यूज के लिए हिंगनघाट से रवी येनोरकर की रिपोर्ट।